हे माझ्या स्वामी देवता सातेचे माये खेळण्याचे माये ब्राह्मणी माये जोगेशी माये पंचे माये पर्वतऱ्या घाडू वसा कुरुंद्या ब्राह्मणा नाही नाळकेच्या वसा इनेने वसा भारी वसा दोन माया दोन तुळका खाई आज वर्ष धामचं तुळण त्याप्रमाणे आज न्याय वक्ताची पाठ करावे साई माझ्या एका घोडा सत्रात मान्य करून हे साई माझ्या गावा गिरमा करे बाळ गोपाळ तुझे दाखवले आहे साई माझे आज अंजन पिढी आज जाणणारो देव साई माझ्या आज अंजन पिढी चुकता बोलता सरतात फाटली चूक पूर्ण माफी करते पडली साई माझे छम आणि पाचशे पिढी तुझे सजी हा साई माझे आज काहीतरी राखलो हे तसं जवळची गावा गिरमाचे दवू नका साई आज भाव सांडला तुमला म्हणा नका साई आज तुझी चौकशी आरो मानी छम आणि आज तो तुझ्या वाल्यात मिठी मारले साई माझे आज चुकला माकळा ओळीत राहून घ्या तुला घेऊन तसं आज साई माझे तरुण भार आज पण तो अहंकार पाडीत मेळ पाडीत समन पाडीत अवगत पाडीत मास निरोधी पाडीत खेती पाडीत तिथच्या 5 घटका समजी जोडून आज पोटीची मेळ करून धामचिम चिमीच्या बाहेर घालून जशी बाळगोपाळा सुखी राखलं तशी बाळगोपाळा सुखी राख बाळगोपाळ 500 पिढीचा पालन कर आणि बळा कर साई माझे. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.